बातमी आणखी एक दिवसभरात चर्चेत राहिलेली ती म्हणजे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेनिथला यांचं एक वक्तव्य कारण एकीकडे ठाकरे बंधू येणाऱ्या काळामध्ये एकत्र येणार का या चर्चांना एकीकडे उदाहरण आलेलं असतानाच आता मवियाच्या सगळ्या पक्षांची भूमिका काय हेही देखील चर्चेत आहे मात्र त्याचवेळी काँग्रेसची भूमिका काय याची उत्सुकता होती आता काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारींनी एक मोठं वक्तव्य केलं दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला काही अडचण नाही असं ते म्हणतात शनिथला महाविकास आघाड़ी बाबत ही अत्यंत महत्वाच वक्तव्य के लिए आगामी निवड़ुकीत आघाड़ी हो सकते कि हो शकत नहीं अस विधान करूने संभ्रमच निर्माण के बोलिया देखिए आप देख लीजिए अभी राज ठाकरे हमारे गठबंधन में नहीं है उनके और उद्धव ठाकरे जी में जो मिलन और गठबंधन के बारे में हमको कुछ पता नहीं है अभी कोई निर्णय नहीं हुआ है जो निर्णय नहीं हुआ है इसके ऊपर मैं क्यों टिप्पणी करना चाहता हूँ तो उनके परिवार की मामला है भाई भाई में हाथ मिलाने में हम लोगों को कोई प्रॉब्लम नहीं है लेकिन गठबंधन में होना है नहीं होना है तो आप पॉलिटिकल डिसीजन हमको लेना पड़ेगा वो हम पॉलिटिकल अफेयर्स कमेटी में डिस्कस करें उसके बारे में हम चर्चा कर रहे हैं क्योंकि लोकल बॉडीज में आ, आलेंस हो, हो भी सकता है नहीं भी हो सकता है लेकिन निर्णय नहीं हुआ है आज हमारा पॉलिटिकल अफेअर्स कमिटी की मीटिंग है उसमे विस्तार में लोग बात करेंगे करे तर काँग्रेसने युतीला ग्रीन सिग्नल दिल्यानंतर आता आदित्य ठाकरे नेमकं काय म्हणालेले आहेत बघूया चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतो लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही